गोष्टी टीव्ही चॅनलाचेर आता थोड्याच घडयांनी येतले आणि तांचे संदर्शन घेऊन जायते पत्रकर्ता हांगासर हजर आसात। या जोड्या आम्ही उल्हास पटयता। हे जोडे येऊन तसा ये वेलकम। पाठी ये तुम्ही टीव्ही भितर आसात पाठी ये टीव्ही भितर आसा न्ही वय टीव्ही भितर जनरेटर आसा मु कित्याक ये करंट गेला म्हाका दामू बांदीत काय जायना सैतेनी टीव्ही भितर आसाय काय जायना वय सांगल्या बरी तुझो शेडो कितें गुला शेडो गालच्या गड्या घाल्यार कोण्णी पळयना गिल्लो वांगडो घाल्यार सगळी पळयतात दिसतात ने मैडम तुमचे कानाचे मस्त सोबिता ए बेंगी ये ओरिजिनल नी ये डुप्लिकेट ओरिजिनल गारा आसा मैडम तुमचे नेकलेस मस्त सोबिता ए बेंगी ये ओरिजिनल नी ये डुप्लिकेट ओरिजिनल गारा आसा मैडम तुमचे कांगणा मस्त सोबितात ए बेंगी ही ओरिजिनल नी ही डुप्लिकेट ओरिजिनल गारा आसात तुमच्या साइडीन उभे रावले मस्त सोबिता ए बे ओगी ओय ओरिजिनल नी डुप्लिकेट ओरिजिनल काल मुली ओरिजिनल ना ओरिजिनल सांगितलं बरी तुमका काच जाऊन किती वर्सां झाली 10 ने साहेबिनी 8 किती वर्ष झाली मग गुतून आम्ही तुमका सुरू 2 वर्ष उडास होता मागे कोण आवडास असता आम्ही परतो वार्षिकोत्सव केलो ने वार्षिकोत्सव कोण सुष्ट आवसोगी नी ते काले वेडिंग एनिवर्सरी वेल्डिंग एनिवर्सरी की वेडिंग एनिवर्सरी वेल्डिंग आणि वेल्डिंग आगु सड पराक ना वेल्डिंग म्हळ्यार सुरू किटा उसोटात मागीर करसता वेल्डिंग म्हळ्यार सुरू करसता मागीर जिणी बोर किटाला उचलून दासतात तुमका भुरगी घेतली आमका भुरगी 4 2 ने 4 ने साहेबिनी 2 4 म्हणतात ते कसे तू एकलं रीत म्हणता ते आणि रीत म्हणता अंगण 4 बुकिंग केदाळे खेळून असतात ती शेजारची ने शेजारची आमची तर पण चिंचे शेजारची भुरगी आमची की शेजारची बायलो मेल्या ते जाते मग तुम्ही हप्त्याक 2 कोटी बाहेर भोग येतात की ते कसे आम्ही हप्त्याक 2 कोटी बाहेर भोंग येता कशे करता की हांव शुक्रारा म्हणजे बॉयफ्रेंड आवडते येता आणि हांव सोनवारा म्हणजे गर्लफ्रेंड आवट येता मिसेस लिली तुमच्या गोवाचे काय म्हणे वीकनेस आसा की सांगशी की आमका म्हज्या गोवाचे वीकनेस म्हळ्यार तो इल्लो हॉट टेम्पर हॉट टेम्पर म्हळ्यार काय चुराने येता की हांगे कळलं हॉट टेम्पर म्हळ्यार मिस्टर वल्ली तू तुझ्या बाईक सदांनी ते पुन्हा दिताई तुका तुझ्या बाईक म्हळ्यार कितलोय मोगी किते बारी मोग म्हाका फोडो बाईल असो नाही ते बुला एकता जिल्ल्या पळे ताजो लिली तुम्ही तुमच्या नवऱ्यासो कितलो मोग करतात हांव म्हज्या नवऱ्याचो इतलो मोग करता इतलो नाका साहेब इतलोच तो बरो कोर्टी जाय की म्हाका इतलो मोग करता तुमच्या काजरी जिवितांत तुम्ही केदाळपणी जगडल्यात की आम्ही झगडो होतो ना ना आम्ही झगडव ना आम्ही झगडो होतो ना आम्ही झगडव करतो ना आम्ही झगडो होतो ना आम्ही झगडव ना मारले गीता तू एखाद्या मारली